नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी संदीप चित्रे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ या आपल्या यूट्यूब सिरीजमध्ये. आज मी माझी मैत्रीण तेजू बांबुळकर हिच्याशी थोड्या गप्पा करण्यासाठी म्हणून तिला आमंत्रित केलंय. तेजू अनेक वर्ष प्रोग्राम मॅनेजमेंट, प्रोजेक्ट मॅनेजमेंट अशा सिनियर रोल्समध्ये काम करते. तर आज आपण ॲजाईलच्या संदर्भात लिडरशिपचं काम कसं बदलतंय, कामाचं स्वरूप कसं बदलतंय, याच्याबद्दल जरा तेजूशी गप्पा करूया. ठीक आहे? तर आता आपण तेजूला इन्व्हाइट करू. हाय तेजू, हाय संदीप, काय कशी म्हणतोस? आहेस? मस्त. गुड गुड. वेलकम टू ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ. थँक्यू थँक्यू मला बोलवल्याबद्दल. छान चाललंय तुझा पॉडकास्ट. थँक्यू थँक्यू. तर तेजू, आतापर्यंत जे एपिसोड झालेत आपले, तू बघितलेस की आपण प्रोजेक्ट म्हणजे काय, फ्रेमवर्क म्हणजे काय वगैरे याच्याबद्दल बोललो. आणि ॲजाईलच्या जो मॅनिफेस्टो आहे त्याचा व्हॅल्यूज आणि प्रिन्सिपल्स ह्याच्याबद्दल मराठीतनं माहिती सांगितली. आता ह्याच्या पुढचा जो एपिसोड माझ्या मनात आहे ना करायचा, त्याच्यामध्ये मी ॲजाईलच्या एक एक फ्रेमवर्क्स बद्दल माहिती सांगायला सुरुवात करेन. फॉर एक्झाम्पल स्क्रम, हे जे अत्यंत पॉप्युलर फ्रेमवर्क आहे बरोबर. त्याच्याबद्दल सांगायला सुरुवात करेन. पण मी आज तुला मुद्दाम इथे बोलवलं अशासाठी की मला असं वाटतं की हे आत्ता आपण एका ब्रिजवर उभे आहोत असं आपण गृहीत धरूया की सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट इंडस्ट्री अशी बदलतीये की लिडरशिपचा पण रोल बदलतोय. आणि तू स्वतः गेली अनेक वर्ष प्रोग्राम मॅनेजमेंट, प्रोजेक्ट मॅनेजमेंट अशा सिनियर रोल्स मध्ये काम केलंयस. तर मला असं वाटलं की आज जरा तुझ्याशी गप्पा मारूया की 2-3 बदल तुला काय महत्वाचे होताना जाणवत आहेत, झालेले जाणवत आहेत, म्हणून हा एपिसोड. सो होप यू आर ओके विथ दिस. या डेफिनेटली. आणि खरोखरच तू म्हणालास ते स्पेशली आपली जी जनरेशन आहे की ज्यांनी आपण 20-25 वर्षापूर्वी सुरुवात केलेली काम करायला, स्पेशली सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये. तर आपल्याकरता हे ट्रान्झिशन आहे की आपण ज्या पद्धतीने काही वर्षापूर्वी काम करायचो, नंतर मग प्रोसेस हेवी, ज्याला आपण वॉटरफॉल, STLC ची मेथड आली आणि बरोबर. त्यातही आपण बरेच वर्ष काम केलं. तर माझ्या अनुभवामध्ये जे काही माझी गेल्या 15 वर्षातलं स्पेसिफिकली प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं काम आहे. तर सुरुवातीला खूप प्रोसेस हेवी होतं. प्रोसेस हेवी म्हणजे आपण ज्याला वॉटरफॉल मेथड म्हणत होतो, की हम्म, पहिले तुम्ही तुमची जी डिस्कव्हरी फेज असेल, तर तुम्ही रिक्वायरमेंट्सच आधी गोळा केल्या. हम्म, त्यानंतर मग त्याच्यावरती डॉक्युमेंटेशन झालं, मग साइन ऑफ झाले, नंतर मग तुम्ही बिल्ड करायला घेतली सिस्टीम तुमची. तर बरोबर. बऱ्याचशा ह्या प्रोसेसेस फिक्स्ड होत्या आणि हम्म, त्या प्रोसेसच्या जे फ्रेमवर्क होतं त्यावरतीच सगळं तुमची डेव्हलपमेंट अवलंबून असायची. बरोबर. आताची जी चेंज जो तू विचारलास, स्पेशली एजाईल जो हम्म, झालेला आहे, हम्म, तो प्रॉडक्ट ओरिएंटेड आहे. म्हणजे हम्म, आपण जे काही प्रॉडक्ट बनवतो आहोत, म्हणजे आपल्या केसमध्ये आपला अनुभव जास्ती सॉफ्टवेअरमध्ये आहे, पण इट हम्म, कुड बी एनी प्रॉडक्ट, राईट? हम्म, तर हम्म, ते जे प्रॉडक्ट जे बनतायत ते तुम्ही बनवत राहायचं हम्म, एका एजाईल मेथडॉलॉजीमध्ये. आणि तू तर एक्सप्लेन करतोसच आहेस तुझ्या पॉडकास्टवरती, आणि त्यांना आता आणखीन तुझ्या ऑडियन्सला ज्याविषयी डिटेलमध्ये कळेल. तर माझा अनुभव त्याच्यामध्ये असा आहे, म्हणजे आता जो अजूनही ट्रान्झिशन चालू आहे बऱ्याच ठिकाणी, की हम्म. डेव्हलपमेंट त्यामुळे बरीचशी फास्ट होते. ओके. सो आधीची प्रोसेस बेस असल्यानंतर डेव्हलपमेंटसाठी आपण थांबायचो. एका ठराविक फेज नंतर डेव्हलपमेंट स्टार्ट व्हायची. बरोबर. त्याच्याऐवजी आता अगदी आपल्या पहिल्या फेज पासूनच प्रॉडक्ट डेव्हलप व्हायला सुरू होतं. आणि बेसिकली टँजिबल प्रॉडक्ट आपण बघू शकतो काय चाललंय. तर हा एक मेजर, एक ॲज अ प्रोग्राम मॅनेजर ऑल्सो, आणि एका बिझनेसच्या साईडने जो युजर आहे, एंड युजर आहे, त्याच्या दृष्टीने हा एक आय थिंक मला वाटतं खूप महत्वाचा बदल जो एजाईल फ्रेमवर्क नंतर झालेला आहे. हे तू अत्यंत म्हणजे अगदी योग्य शब्दात सांगितलंयस तेजू. कारण ज्याला आपण एक फास्टर टाइम टू मार्केट म्हणतो ना, तसंच मला वाटतं अजाईलचा एक दुसरा फायदा असा होतोय की शॉर्ट सायकल्स मध्ये काम करत असल्यामुळे ना, Right. ज्याला एक फास्टर फीडबॅक म्हणतो, की आपल्याला क्लायंट्स कडनं लवकर समजतंय की काय
प्रॉडक्टमध्ये जी डेव्हलपमेंट चालली आहे ती कशी चालली आहे, त्याच्यात काय बदल करायला पाहिजेत वगैरे, राईट? सो तो एक डेफिनेटली फरक होतोय. राइट. पण मग त्या अनुषंगाने तुला कसं काय वाटतं, की ज्याला आपण असं म्हणतो ना, की ऑर्गनायझेशन वाईड जेव्हा ट्रान्सफॉर्मेशन किंवा अजाईल मध्ये काम वगैरे सुरू होतं, तेव्हा ऑफकोर्स जी सिनियर मॅनेजमेंट किंवा लिडरशिप जी आहे ऑर्गनायझेशनची, त्यांचा अत्यंत महत्वाचा भाग असतो. तर तुला काय वाटतं, की त्यांच्या कामाचं स्वरूप कसं बदलतंय किंवा त्यांचा रोल हाऊ इज इट चेंजिंग इन द करंट? इट्स ॲक्चुअली व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. खूपच महत्त्वाचा पण प्रश्न आहे हा. कारण की जसं मी म्हटलं, की आपण या क्षेत्रामध्ये आहोत काही वर्ष आणि त्यामुळे आपण हे ट्रान्झिशन बघितलंय. तर राईट. जेव्हा एक 5-6 वर्षापूर्वी ही जी एजाइलची आपण ज्याला लाट म्हणतो जी आली आणि जे अपर मॅनेजमेंटला ती अडॉप्ट करायला लागली, त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी असं होतं, की एक तो थोडासा गोंधळाचा तो एक पिरियड गेला, की जिथे कळत नव्हतं लोकांना, की हे कसं करायचं ॲक्सेप्ट त्याची आपल्या ह्याच्यामध्ये जो काही सॉफ्टवेअरचे डेव्हलपमेंट आहे किंवा व्हॉटएव्हर कुठच्याही बिझनेसमध्ये ती मेथोडॉलॉजी कशी काय आणायची. तर सुरुवातीला जी मॅनेजमेंटचा जो रोल होता, तो फक्त एम्प्लॉईजना घेऊन त्यांना ट्रेनिंग द्या सगळ्यांना आणि मग एक्स्पेक्ट करा, की ते त्यांचं ते चेंज करतील कामं. आणि मला वाटतं बऱ्याच ठिकाणी ते तसं झालं नाही. त्यामुळे सुरुवातीला जर तुला आठवत असेल, तर एजाइल इज फेल्युअर असंच ऑलमोस्ट एक हवा झाली होती, की हे काही चालत नाहीये, हे काहीतरी राईट. नवीन फॅड राईट. आहे, हे उगीचच आलंय. कारण की लोकांनी जसं आपण म्हणतो हाल्फ बेक्ड प्रॉडक्ट घेऊन एखादं केलं, तसं हाल्फ बेक्ड त्याची जी मेथोडॉलॉजी होती किंवा फ्रेमवर्क होतं, ते न समजता इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली होती. आणि मी त्या फेजमधून गेले. कारण जेव्हा मी हां. एका लीडिंग इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करत होते, तर हं. आमच्याकडे मोठी कंपनी आहे, वर्ल्ड वाईड सगळीकडे प्रॉडक्ट्स आहेत आणि बरोबर. त्यावेळेला जेव्हा हे आलं, की एजाइल आता तुम्ही इम्प्लिमेंट करा आणि तुमच्या सगळ्या टीम्सना ट्रेनिंग द्या आणि त्यांना स्क्रम मास्टर बनवा आणि हे सगळं हायर करा, स्क्रम मास्टर, स्क्रम कोच हायर करा. त्याच्यामध्ये असा एक पिरियड गेला मध्ये, की प्रत्येकजण समजायचा प्रयत्न करत होता, की हे एक्झॅक्टली काय आहे आणि आम्हाला सर्वांना ती वॉटरफॉल मेथडची म्हणजे प्रोसेसची एवढी सवय झाली होती, की त्याच्यामध्ये एक प्रत्येक माणसाचं एक असतं रे, चेंज आपल्याला आवडत नाही. कारण की बरोबर. मग तुला खूप त्याच्यामध्ये चॅलेंजेस येतात. तुला बदलायला लागते तुझी पद्धत आत्ताची काम करायची. त्यामुळे तयारी नव्हती बऱ्याच जणांची तो चेंज एक्सेप्ट करायची. त्यामुळे तो एक पिरियड गेला पहिला, की सगळ्यांनाच ते समजून घ्यायला किंवा इम्प्लिमेंट करायला थोडा वेळ लागला. पण आता जर तू बघितलंस तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर मॅनेजमेंटचा रोल हा डेफिनेटली तुमच्या ऑर्गनायझेशनला त्यासाठी प्रिपेअर करायचा आहे. हं. ॲट द सेम टाईम तुमच्या त्याच्या ऑर्गनायझेशनला तेवढा तुम्ही फ्रीडम द्यायला हवा टू अडॉप्ट धिस न्यू मेथड. बरोबर. तर ॲज अ मॅनेजर जर एखादा प्रोग्राम मॅनेजर असेल आणि त्याला जर ट्रान्झिशन कारण अजूनही बऱ्याच कंपनीजमध्ये ट्रान्झिशन चालू आहे. दे आर स्टिल हं. ट्रान्झिशनिंग फ्रॉम वॉटरफॉल टू एजाइल. तर मॅनेजमेंटचा रोल डेफिनेटली एकतर त्यांनी स्वतः कंप्लीटली ही मेथोडॉलॉजी समजून घ्यायला हवी. हे बरोबर. फ्रेमवर्क समजून घ्यायला हवं बरोबर. आणि ट्रेनिंग तर महत्वाचं आहेच सर्वांना. पण माइंडसेट जो आहे कंपनीचा किंवा तुमच्या बिझनेसचा मोर दॅन कंपनीमध्ये टिपिकली एक आय-टी एक असतं एका बाजूला असते आणि बिझनेस एका बाजूला असतो आणि आय-टी कडून एक्स्पेक्ट केलं जाते, की तुम्ही डेव्हलप करा आमच्यासाठी टूल्स राइट? आणि बिझनेस नॉर्मली एक्स्पेक्ट करतो, की आम्हाला तुम्ही करून देणार. एजाइलमध्ये बिझनेस आय-टी बरोबरच पहिल्या दिवसापासून असतो आणि बरोबर. हा एक महत्वाचा माइंडसेट चेंज आहे. दोघांसाठी. कारण की करेक्ट. प्रोसेस ओरिएंटेडमध्ये आय-टी फक्त बसून वर्षभर ते प्रॉडक्ट डेव्हलप करणार आणि मग बिझनेसला नेऊन देणार. आता तसं नाहीये. आता तुम्ही एकत्र बसून करताय. त्यामुळे बरोबर. हा एक मला वाटतं खूप महत्वाचा पॉइंट आहे मॅनेजमेंटला स्वतः समजून घ्यायचा आणि तो समजवायचा तुमच्या टीमला आणि बिझनेस पार्टनर्सना सुद्धा. हा एक बरोबर काय म्हणतो आपण ना, की योग्य मुद्दा तू मांडलायस. कारण म्हणजे असं इट साउंड्स लाइक क्लिशे म्हणतो ना आपण तसं, पण ट्रेडिशनल वे ऑफ वर्किंग हॅज बीन, त्याला कमांड अँड कंट्रोल म्हणतो ना, राइट. तसं. व्हेअरएज आता काळाची जी गरज आहे,
की जी लिडरशिप मध्ये जी क्वालिटी आवश्यक आहे दॅट इज व्हॉट्स कॉल्ड एज सर्व्हंट लिडरशिप. एक्झॅक्टली. तर आता मी जसं स्क्रमचा फ्रेमवर्क आणि याच्याबद्दल वगैरे बोलायला अजून माहिती सांगायला सुरुवात करेन तेव्हा सर्व्हंट लिडरशिप वगैरे त्याच्याबद्दलही बोलेनच, पण तू आत्ता जो मॅनेजमेंटचा रोल कसा बदलतोय ते अगदी योग्य शब्दात सांगितलंयस. आणि जसं आपण म्हणतो ना की चेंज इज कॉन्स्टंट, तर तसं मग आता ह्या तू स्वतः ट्रॅडिशनल प्रोग्राम मॅनेजमेंट, प्रोजेक्ट मॅनेजमेंट यातनं सक्सेसफुली अजाईल ट्रान्सफॉर्मेशन मध्ये वगैरे काम करतेस, तर तू स्वतःला कसं बदललंयस किंवा तू त्या दृष्टीने काय ट्रेनिंग ऍडिशनल घेतलंयस किंवा असं याच्याबद्दल काही थोडक्यात माहिती सांगू शकशील का? हो, तर स्वतःला बदल जसं मी तुला आधी म्हटलं, की माइंडसेट चेंज. तर तो एक बरोबर. थोडासा एक्सपिरियन्स मधून कळलं ते, की आपल्याला हम्म, हे ही अशी काही पद्धत नाही, की नुसती पुस्तकं वाचली किंवा आपण सर्टिफिकेशन्स केली, की आपल्याला धडाधड आलं. असं बरोबर. नाहीये. खरं हा माइंडसेट चेंज म्हणजे हा अगदी तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही तो इम्प्लिमेंट करू शकता. राईट. अशा प्रकारचं, की आपण एखादं घरातलं जरी तू साधं प्रोजेक्ट घेतलंस एखादं, हम्म, तर त्याच्यामध्ये ओके मला आता ही गोष्ट करायची आहे, तर मी आज सगळे सामान आणून टाकेन, मग आठवड्याभराने बघेन. त्याच्याऐवजी जर तुम्ही रोज थोडे-थोडे ते केलं, तर ते आठवड्याभराने होऊन सुद्धा गेलेलं असेल. तर बरोबर. हा माइंडसेट चेंज आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी कंपनीत जाऊन प्रॉडक्ट डेव्हलप करायची गरज नाहीये. तर तुम्ही जर तो आणि त्याचा तुझा जो प्रश्न होता, की मी काय केलं? तर मी PMI जे प्रोजेक्ट मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे, राईट. त्यांचं ACP सर्टिफिकेशन आहे, एजाईल सर्टिफाईड प्रोफेशनल. बर. तर ते सर्टिफिकेशन केलं मी आणि धिस इज वन ऑफ द सर्टिफिकेशन. बाहेर खूप बरोबर. आहेत बरोबर. मार्केटमध्ये. तुला वेगवेगळ्या प्रकारच्या रोल्सची आहेत. त्याच्यामधलं हे एक एजाईल सर्टिफाईड प्रोफेशनलचं सर्टिफिकेट आहे. आणि पण त्याच्यामध्ये एक मला अतिशय महत्त्वाचं सांगावसं वाटलं, की अभ्यास असा विशेष नाही करायचा असतो. कारण की जसं मी म्हटलं, की तुम्ही कसा विचार करताय त्याची ती परीक्षा असते. तर बरोबर. जे काही 120 प्रश्न होते ते सगळेच्या सगळे सिच्युएशनल बेस होते. म्हणजे तुम्हाला हम्म, कुठेही हम्म, फॉर्म्युला वापरायचा आहे किंवा लक्षात ठेवून काही उत्तर द्यायचं असं काहीच नव्हतं. बरोबर. प्रत्येक प्रश्न हा अशी घटना घडली आहे, आता तुम्ही काय कराल? करेक्ट. आणि आणि त्याचं ते उत्तर तुम्ही तुम्ही काय कराल ते अजाईलच्या कॉन्टेक्स्ट मध्ये तुम्ही कसा विचार वेगळ्या पद्धतीने एक्झॅक्टली कराल, दॅट्स वेअर दॅट त्याला आपण तू मगाशी म्हणालीस ना की माइंडसेट चेंज आहे. माइंडसेट आहे. आणि सर्टिफिकेशन बद्दल पण तू बरोबर म्हणालीस तेजू. माझा पण म्हणजे मी पण नेहमी हेच म्हणतो की सर्टिफिकेशन काय यू डोंट बिकम मास्टर, राईट, पण त्याचा फायदा एक असतो की एक ज्याला आपण इंडस्ट्रीमध्ये वापरले जाणारे जे काही योग्य शब्द असतात त्यांचे अर्थ त्यांचं कुठल्या संदर्भात वापरले जातात त्याची एक एक कॉमन लँग्वेज ज्याला म्हणतो ना, राइट. टर्मिनॉलॉजी टर्मिनॉलॉजी ती समजते. त्या भाषेत बोलायला अं, आपल्याला इतरांशी बोलता येतं आणि त्या बरोबर. अनुषंगाने मग आपल्याला फिगर आउट करता येतं की आपल्याला जे काय करायचंय त्यासाठी योग्य सर्टिफिकेशन कुठलं आहे आणि मग त्याच्यानंतर कुठलं सर्टिफिकेशन करत बरोबर. राहायला लागेल. बरोबर. आणि नक्की मला तुझ्या ऑडियन्सला हे पण ते सांगायला आवडेल, की सर्टिफिकेशन बऱ्याच वेळेला असं असतं, की आपण करतो खूप वेळा आपल्याला त्याच्यापेक्षा जास्ती माहिती पण असतं आपल्या अनुभवातून, रोजच्या बरोबर. कामातून. पण बरोबर. तुमचं सर्टिफिकेशन एवढंच दाखवतं, की यू आर डेडिकेटेड, की तुम्ही काहीतरी गोल समोर ठेवून कारण सर्टिफिकेट मिळवणं हे सुद्धा एक प्रोजेक्ट असतं. इट्स अ करेक्ट. प्रोजेक्ट इन इटसेल्फ. करेक्ट. सो ते तो एक थोडासा तुमच्या प्रोफेशनल लाईफ मधला किंवा प्रोफेशनल करिअर पाथमध्ये हे महत्वाचं असतं. हे फक्त दाखवणं ॲज अ प्रोफेशनल, की यू सेट अ गोल आणि तुम्ही ते कंप्लीट करता. बरोबर. बरोबर. आणि म्हणजे इफ आय मेक वन मोर कॉमेंट आणि मला वाटतं तुला तू पण सहमत होशील की एक सगळ्यात महत्वाचा बदल जो अजाईलमुळे जाणवतो तो आहे की ज्याला एक आपण ह्युमन साइड ऑफ सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट म्हणतो ना, हं. प्रोसेस की लिडरशिपमध्ये सर्व्हंट लिडरशिप जे मगाशी तुला म्हणाले की लोकांना बरोबर घेऊन घेऊन. त्यांना सेल्फ ऑर्गनाइज होण्यासाठी मदत करणं, राइट. त्यांनी स्वयंपूर्ण प्रकाराने काम करणं याच्यासाठी ते एक वातावरण तयार करणं, दॅट दॅट कल्चर हं. एन्व्हायरमेंट ते तयार करणं, इथे मला असं वाटतं की लिडरशिपचा खऱ्या अर्थाने रोल बदलतोय. नाही एक्झॅक्टली. कारण लीडरशिप इज बेसिकली देअर टू हेल्प यू.
लीडरशिप इज फक्त तुम्हाला इन्स्ट्रक्शन देण्याकरता नाहीये. तर जसं सर्व्हंट लीडर विच इज अ राईट टर्मिनॉलॉजी, त्याला ते टर्म वापरलेली आहे, की लीडर इज देअर टू सर्व्ह यू, की तुम्हाला कुठे एस्केलेशन करायचंय, तुम्हाला कुठे अडचणी येतायत त्यासाठी. तर त्यासाठी तो जो आजचा जो प्रोग्राम मॅनेजरचा रोल आहे किंवा प्रोजेक्ट मॅनेजरचा रोल आहे, हा खूप बदललाय. करेक्ट. तर प्रोजेक्ट मॅनेजर जसं की तू आता तुझ्या पॉडकास्टमध्ये नक्कीच आणखी डिटेलमध्ये समजावशीलच, की काय काय इतर रोल्स आहेत. पण ट्रेडिशनल जो प्रोजेक्ट मॅनेजरचा रोल होता, की जो आपण वॉटरफॉल मेथडमध्ये इतके वर्ष बघत होतो, तो बदललाय, की तो आता तो सर्व्हंट लीडर म्हणजे तो आता तिथे आहे त्यांना गाईडन्स द्यायला तुमच्या पूर्ण, कारण ही पूर्ण टीम आता एकत्र आहे. बरोबर. ही सगळी तिथे हायरार्की काहीच नाहीये, की कोण कोणाचं ऐकून करतोय. प्रत्येक जण हा ओनर आहे त्या प्रोजेक्टचा. करेक्ट. करेक्ट. त्यामुळे प्रोजेक्ट मॅनेजरचा रोल इथे आता बदललाय. जसं आपण म्हटलं, की तिथे फक्त तो गाईडन्स देण्यासाठी आहे किंवा ते जसं आपण म्हटलं, की माइंडसेट त्यांचा चेंज करायला, कोचिंग देण्याकरता, बरोबर. मेंटरिंग करण्याकरता. सो इट्स व्हेरी इंटरेस्टिंग ॲक्चुअली, जर तू बघितलंस तर. त्यामुळे आणि नेहमी प्रत्येक वेळेला ॲज अ लीडर मला पहिल्यापासून जाणवलंय, की जेव्हा तू मॅनेज करतोस टीम, त्यावेळेला त्यांना जर आपण इन्स्ट्रक्शन्स दिली आणि सांगितलं, की हे मी सांगितले म्हणून करा, हं, त्याऐवजी त्याला जर एखाद्या गोष्टीची ओनरशिप दिलीस, की हं, हे तुझं, दिस इज युअर बेबी, आता तू हे जाऊन करून मला दाखव, हं, तर तो माणूस जास्ती मोटिवेटेड असतो. हं. ती एक एक्झॅक्ट सेम गोष्ट करण्यात आणि तो जास्ती त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह बनतो, कारण की ते त्याचं स्वतःचं काहीतरी असतं जे त्याला करायचं असतं. सो आय बरोबर. थिंक दॅट रिअली फॉल्स परफेक्टली इन एजाइल फ्रेमवर्क. ऑल राइट. सो गुड, सो गुड तेजू. थँक यू. सो मला असं वाटतं, की मला जे 2-3 प्रश्न तुला विचारायचे होते, ज्यांच्याबद्दल तुझ्याशी गप्पा करायच्या होत्या, ती माहिती मिळाली. त्यामुळे पुन्हा एकदा थँक्स अ लॉट आणि आपण थँक यू. भेटत राहू. नक्की, आणि तुझ्या पॉडकास्टला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि असेच लवकर लवकर तुझे एपिसोड येत राहोत. थँक यू. बाय. ओके, थँक्स, बाय. तर मित्र-मैत्रिणींनो, आय होप की तुम्हाला आजचा भागही आवडला असेल आणि ह्या एपिसोडला जरूर लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर या चॅनलबद्दल माहिती सांगा. आणि तो जो बेलचा आयकॉन दिसेल त्याच्यावर नक्की क्लिक करा, म्हणजे मी जसजसे नवीन एपिसोड्स अपलोड करीन ते तुम्हाला लगेच बघता येतील. ठीक आहे? तर मग अच्छा, स्टे सेफ, स्टे हॅपी आणि पुढच्या भागात आपण भेटूच. अजाईल म्हणजे काय रे भाऊ?